हे आहेत नारळ, शेंगे लयच, पोळीत पीठ, कोकमा, काजूगर, आगुळ. तर हे कालवा बनवतात दीपाली. हे लय टेस्टी लागतात गावची कालवा. बापरे. ही कोलंबी आणि त्याच्यात शेंगे आणि बटाटे टाकल्या ना लय भारी लागणार आहे. तर हे कोलंबी राईस रेडी होता, ग्रेव्हीदार अगदी मस्त येते. सरप्राईज टॉकिंग. हे भावी हडबडलं काय. हे आता जेव सुरुवात झालेली आहे आणि सर्व अगदी गोल जेव बसलेले आहेत. हे बघा. तर ऐसून प्रेझेंट सुरू करते मी. मनीष हजर. तो रवलं बघ दादा कसो माई तो रवलं बघ. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असतात स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज आमच्या गावातून सर्व मंडळी इलेले असत. गंधर्व, मनीष, माई, आबा, विठ्ठल. तर सर्व आमचे फंटर गावातून इलेले आहेत आणि भावी जे आमची शाळेत गेलेले आहेत. तर ह्या फंटरांसाठी आता मासे आणू का मी डोंबोलीच्या आमच्या फिश मार्केट का जात आणि ह्यांच्याने काय काय हाणल्याने गावावरसून आणि विठ्ठल पण इलो. तर ह्यांच्याने गावातून काय काय हाणल्याने ते सर्व आहे बॅग वगैरे ठेवलेली आहे. तर ह्यांच्याने गावची भेट काय काय हाणलेली आहे ती भावी आणि जिया शाळेतून इल्यानंतर आम्ही ओपन करणार आहोत आणि तुमका आणि आम्ही पण बघितलं ना, तुम्ही पण बघणार आणि तुमका पण दाखवणार. ह्या माई ह्या बघ माई घ्या, तो मनीष, विठ्ठल आणि गंधर्व. तर सर्व फंटर आमचे इलेले असत आणि वहिनी पण इल्या, आबा पण इलो. आबा थंय हगूक गेलो वाटतं, पोट साफ करता तो. तर भावीजी येईपर्यंत मी मावरा आणूक जात. तर सध्या वातावरण चेंज झाला आणि स्किन पण लय फुटूक लागली, हाताची म्हणा तोंडाची म्हणा. पण तोंडाची स्किन फुटली ना की लय ती पटकन दिसता आणि काय लायला बिला ना तरी सगळा फुटा होता पावडर जोडं. त्यासाठी मी डॉक्टरकडे गेलं होतं आणि डॉक्टरने माका माझे प्रोडक्ट चालू होत ना प्युअर स्किनचे तेच कंटिन्यू करू सांगितल्याने आणि सांगितलं की ह्याच प्रोडक्टने तुका लय फरक पडणार असा. तर मी पण तुमका क्युअर स्किनचे प्रोडक्ट सजेस्ट करेन त्याच्यासाठी. तर तुम्ही पण क्युअर स्किनचे प्रोडक्ट नक्कीच यूज करून बघा. तर आमचे रोजचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे ऍप कसा डाउनलोड करायचा, कसा त्याच्यामध्ये प्रोडक्ट मागवायचे ते. आता जे नवीन व्ह्युअर्स आहेत ना त्यांच्यासाठी मी सांगतो, क्युअर स्किनचा ऍप हा आता प्ले स्टोर मधून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा. नाही तर क्युअर स्किनची लिंक आम्ही तुमका डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देऊ आणि कमेंट बॉक्स मध्ये ती लिंक पिन करू. तर तिकडे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर ऍप डाउनलोड केल्यानंतर तुमका तुमचा मोबाईल नंबर विचारतील आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमका एक ओटीपी आहे, म्हणजे रोज नॉर्मली ऍप मध्ये जसा होता ना तसाच, आणि ऍप चालू होईल. ऍप चालू झाल्यानंतर तुमका तुमचं नाव विचारतील, तुमचं वय विचारतील आणि ते तुमचे स्किनचे काय प्रॉब्लेम असतील ना ते विचारतील. तसाच तुमचे स्किनचे फोटो पण मागतील, फ्रंटचे फोटो, साईडचे फोटो, असे 3 फोटो मागतील. तर तुमच्या स्किनचे जे काही प्रॉब्लेम असतील ते आणि तुमच्या स्किनचे फोटो हे अॅनलाइज होऊन किट कस्टमाइज होऊन येत आणि प्रत्येकाचे प्रोडक्ट वेगवेगळे असतात. जे माका येते तुमका येणार तुमचे वेगळे असू शकतात आणि ह्याची फास्ट आणि फ्री डिलिव्हरी म्हणजे त्याचे काही चार्जेस नाही आहेत डिलिव्हरीसाठी. आणि ह्या किट तुमका भेटल्यानंतर असं नाही की ते विसरून जातील. दर 15 दिवसांचा फॉलोअप असता आणि महिन्यातून एकदा त्यांचा स्किनचा चेकअप असता, म्हणजे ते बघतील तुमच्या स्किन मध्ये काही ग्रोथ हा की नाही किंवा तुमचा प्रोडक्ट काय वेगळे बदलून द्यायचे तर त्यानुसार ते ठरवतील. तर हे प्रोडक्ट कसे वापरायचे याची डिटेल माहिती त्यांच्या ऍप मध्ये दिलेली आहे. तसेच त्यांच्या ऍप मध्ये तुमका डाएट टिप्स पण देतात, म्हणजे कधी काय खायचा त्याच्याबद्दल थोडेसे टिप्स पण असतात. आमचं कुपन कोड फॅमिली 100 तो तुम्ही वापरलास तर तुमच्या प्राइस वरती तुमका 100 रुपयाची सूट मिळेल. आणि जर तुम्ही कन्सल्टेशन कडे गेलास तर तुमचे 500 रुपये तरी जातातच. पण ह्याच्या ऍप मध्ये कन्सल्टेशन एकदम फ्री आहे, तो एक फायदा आहे ऍपचा. म्हणजे तुमच्याकडनं तुमच्या स्किन चेकअपचं काहीच चार्जेस घेत नाही, फ्री ऑफ कॉस्ट चेक करतात. तर मी दाखवतोय माझे काय काय प्रोडक्ट आहेत ते. माझं एक फेस वॉश हा, त्यानंतर एक सनस्क्रीन हा, ही मॉइश्चरायझर क्रीम हा, आणि माका खूप सारे पिंपल्स होते त्याच्यासाठी ही एक क्रीम दिलेली आहे. तर मी तुमका आता हे लावून दाखवते सनस्क्रीन माझा. तर एकदम लाईट वेट आहे, असं तेलकट असं काय वाटत नाही. तुम्ही काही पण लावून जाऊ शकता उन्हाळ्यात वगैरे, अजिबात स्किन तेलकट होणार नाही. त्याच्यामुळे नक्की हे प्रोडक्ट वापरून बघा, तुमका चांगला रिझल्ट मिळेल. चला जावा आता. हो जाते मी मावरा.
मार्केट आहे बंद आहे. कशामुळे बंद आहे? गणपती मागे गणपती बसतात. पण ते उद्या ना, उद्या वस्ती म्हणजे साफसफाई करायला पाहिजे ना, हे व्हायला पाहिजे ना. म्हणजे मच्छी मार्केटमध्ये गणपती बसतात. ओके ओके, हा हा, लाइटिंग वगैरे लावली आहे. साफसफाई सगळं रिपेअरिंग होणार ना आता. तर हे भला मोठा लॉक लावलेला आणि उद्या मागे गणपती असल्यामुळे हे साफसफाई करणार आणि गणपती आतमध्ये फिश मार्केटमध्ये बसणार. तर आता हे लय मोठा लफडा झालेला आमचा. तर बघतो आम्ही त्या साईडला जातो आणि दुसऱ्या मार्केटला जातो आणि ते आता मासे बघतो आणि सर्व माणसं मागे जातं. कोलबी नाही, कोलबी भारी आहे. पापलेट नाही काय? पापलेट नाही बा, पापलेट मार कोलबी टाकते दुखल्यावर. अरे कोणाकडेच नाही पापलेट, काय आला? पापलेट नाही दादा, पापलेटाचा सीझन नाही आहे. पापलेटाचा पावसाळ्यात. एकाकडे पण नाही खापरी. कापडी नाही, कोलबी भारी आहे. ही कोलबी नाही, तिथं पहिले कोलबी कोलबी टाकला. चांगली आहे म्हणताय. कसली आहे? कोलबी ही समुद्रातली कोलबी दादा. दाखवते त्याला भेटतं आपल्या बाजूला. इकडे टेस्ट करा. ही कोलबी एक नंबर कोलबी. तू रोजच सांगते. मी रोज 2 नंबर असून मावरा 1 नंबर आहे. कोलबी ही घेऊन जा दादा तू. कोलंबी आज पापलेट खाणाऱ्यांचा नशीब नाही आज. त्यांना आता नेक्स्ट टाइम बघू खावा. सर्व मार्केट बंद तर काय करणार. ही समुद्रातली आणलंय मी. आपल्या कोलंबी राईस बनव आणि ही 1 किलो आणलंय ग्रेव्ही बनव आणि ही सुका घाल आणि ही कालवा यांच्याने आणलेली. ही आमच्या गावची कालवा अस्सल. गाववाल्याने कोलंबी खावा, मुंबईवाल्याने कालवा खावा. कारण मुंबई कालवा नाही भेटत ना. भेटत पण फ्रेश नाही भेटत. तर आता दीपाली हे बनवून घेता. तर यांच्या युद्ध पातळीवर कोळंबी साफ करूची सुरुवात झालेली आहे. दीपाली त्याची समुद्रातली साफ करता आणि ही प्रोजेक्टची पिशवी भरून सामान आणलेला गावातून. तर आता कोण दाखवणार? गंधर्व काय काय आणलेला आता दाखवा चला. शेंगे, बापरे, शेंग्यांचा जो पाऊसच पाडल्याने आहे. गावठी शेंगे अक्षरशः. हे बघा, अरे बापरे, शेंगे लय सारे शेंगे आणल्याने. ही कोकमा, या काय आगुळ ना? हो, आगू संपलो होतो आणि होता तो पातळ होतो. मस्तपैकी जाड आणलेलं. आणि ही गावठी कोकमा आमची. पण आगुळ पातळ आहे रे, घट्टवाला नाही भेटलो. आणि नारळ गावठी. उदाचा पीठ किती आणलास? किलो? 1 किलो. हा हा, 1 किलो नाही, 1.5 किलो आई बोलली. 1.5 किलो. आणि एक काजूची पॉकेटा भावीजिया आणि नारळ पण सणसणीतात गावठी आणलेले. किती आहेत नारळ? 15. बापरे, लय सामान आणलास बाबा. 15 नारळ, शेंगे लयच, पोळीत पीठ, कोकमा, काजूगर, आगुळ, ही शेंगदाण्याचे लाडू आणि ह्या काय रे, कढीपत्तू. तर असा भरगच्च सामान यांच्याने आणले नाही गावातून. तर यांका सॅल्यूट. एवढा वजन घेऊन इले आहेत ते. कोणी आणल्या या? माई. तू डोक्यापासून आणलं नारळ? काय आणलंस तू सांग? काय नाही आणलं, असा दिलास? हे काय मनीषने काय आणलं? कसली पिशवी आणल्या? कसली आणल्या पिशवी? जेवणाचं आणल्या. तर ती पहिला काय बनवणार? कालवा. कालवा बनवणार. हा, हे कालवा. आणि ह्याचा काय बनवणार? राईस, भात, कोलंबी राईस आणि हे शेंगा बटाटा घालून ग्रेव्ही बनवणार. त्या कोलंबीचं शेंगे घालून जबरदस्तच लागतात. शेंगे आणि बटाटे जर घातले कालवात किंवा कोलंबीत लय भारी लागतात. तर आम्ही कोलंबीत घालणार आहोत कारण कालवा अशीच खाणार आहोत आम्ही. तर याचं राईस बनवणार आणि रेसिपी तुमका कालवांची रेसिपी दाखवणार दीपाली. कारण कालच एकाने कमेंट केला नव्हते कोणीतरी की कालवांची रेसिपी दाखवा म्हणून. आणि आज कालवा आमची इलेली असत गावावरचं. कालवासाठी आता दीपालीने फोडणी दिल्या ना. आणि राईससाठी आई शपथ तेल उडता. ते सगुणा बागेमध्ये बघितलेले पानातील तमालपत्र. कमाल करते हो पांडेजी. आणि हे कशात टोप? तो व्हायचा ग्रेव्हीसाठी. हा हा, कोलंबी असतो. ह्याचा हे कशाचा? बिर्याणी सॉरी, कोलंबी भात. आणि ही कालवा. कालवासाठी काय काय घातलं? कढीपत्ता घातल्या ना. आणि आता कांद्याची फोडणी देता.
चालली. हा आणि नवीन तोपाचा दीपालीने उद्घाटन केलेलं आहे आपण. आणि ह्याच्यात आता दीपाली रस्सो बनवणार आहे कोलंबीचो आणि त्याच्यात शेंगा बटाटे घालणार आहे. वहिनी खाया ते बघू शेंगा बटाटे. हे शेंगा बटाटे त्याच्यात घालणार आहे त्यामुळे लय भारी चव येणार आहे त्याका. आणि हय कालवा ठेवल्या ना आणि थंय कोलंबी भात. तर असा तिन्ही एकाच वेळी दीपाली बनवता. सुपर वुमन आमची. एकाच वेळी 3 गोष्टी. ते काय हा तो शिजलं वाटत. कन्फ्युज होत आहे की ह्याच्यात काय आहे. ह्याच्यात समजलंय मोठ्या टोपात नवीन टोपात. हा पाना म्हणजे तो भात आणि ती कालवा. ते कालवा आणि हो हे समजलंय नवीन टोपात मोठा रस्सा बनवणार शेंगा बटाटा घालून मस्त कोलंबीचो. आणि गावचे आमच्या झाडाचे शेंगे आहेत त्यामुळे त्याचं चव लय भारी लागतात. तर असा या सर्व भरगतचा दीपाली बनवणार. पहिले कोलंबी टाकून घेता. टपोरी आहेत कोलंबी अगदी मोठी पण आणि असे टपोरी आहेत मस्त फ्रेश आहेत एकदम. दीपाली फोडणी दिल्या कांद्याची आणि कशाची कढीपत्त्याची आणि त्याच्यात कोलंबी टाकल्या आणि 4 चमचे कारण हे 1 किलो त्यामुळे 4 चमचे मालवणी मसाले टाकल्या. आणि हा आता शिजवून ठेवल्या ना पाणी सुटा दाखवा. हा आणि आता हे कालवा करून घेता दीपाली. कालवा कालव कालवाची पूर्ण रेसिपी सांगा दीपाली. ते काय घे आखाड्यात घे. ह्यो हे टाक नवीन टोप आणि तो हे टाक. लोकांना कालवा बघू देत आणि माका पण. यस कालवा पुढे इलेले आहेत. आता तुमका दीपाली सांगित काय काय केलेलं आहे कालवांचा. कोलंबी राईस कसा बनवता तो बघा. म्हणजे गावात करून साशे करून घालशील आणि सासऱ्या. हे काय पहिला काय टाकला पहिला काय सांग. कांदा टोमॅटोची फोडणी दिली आणि कढीपत्त्याचं आणि त्याच्यात नंतर हळद टाकल्या अर्धो चमचो. म्हणजे ते चमचे छोटे आहेत वाईज. आणि त्याच्यानंतर आमचो मालवणी भाजको मसालो 1 चमचो बस ना. ही बघा ही कालवा आमच्या गावचे कालवा. बारकी आहेत जरा ना. बारकी असली तरी टेस्टी लागतात ते. हा थंडीमुळे ते बरोबर. कच काढलं ना साफ केलं ना कारण ह्याच्यात कच असता दगडाची करपाची. ते आता दीपालीने साफ केल्या ना आणि आता वहिनीने साफ केल्या. हा तुका प्रॅक्टिस नाही ना. तर आता ही कालवा टाकल्या ना भरपूरच कालवा. ही अर्धा किलो ना अर्धा पाऊण किलोच्या वर होते. हा 300 रुपयाची आहे ती. बापरे पण लय दिले ना तुमका. तर ही कालवा बनवता दीपाली. ही लय टेस्टी लागतात गावची कालवा. बापरे ही आता शिजूक ठेवल्या ना सावसर आहे. आता कोलंबी राईसची तयारी दीपाली करता आणि थंय रशासाठी टाकले म्हणजे एका झटक्यात दीपाली 3 गोष्टी करता. हळद आणि बिर्याणी मसाला. ओके 1 चमचो बिर्याणी मसाला आणि थोडीशी हळद आणि काश्मीरी लाल पण. काश्मीरी कोलंबी भातची तयारी दीपालीची चालू आहे जोरदार. हळद आणि लिंबू लावून ठेवलेलं होतं. आणि आता ही फोडणी दिल्या ना वाव लय भारी दिसता. तशातच शिजवायचा. ते का सुटतं ना पाणी. हा त्याच्यात तो वाटप केलं की नाही
हा पाणी सुटत पाणी जातं आणि सुटलं. त्याच्यातच शिजतं ना त्याच पाणी आता नाही आता पाणी टाकू चाल एका पाणी टाकू आता पाणी टाक. माग कळत नाही ते इतके दिवस बघून पा शेंगे बटाटे कधी टाकणार आता ओके आणि नंतर पाणी टाकायचं आणि शिजत ठेवून द्या शेंगे आणि बटाटे टाकतात दीपाली म्हणजे ह्या आता पाणी ओतून ह्या शिजत ठेवणार तू हा. अरे भारी काम आणि टोप पण नवीन आहे आणि मोठो आणि नवीनच एकदम बनवता रेसिपी दीपाली छान ठेवूया. टोप मस्त आहे, मोठो आहे त्यामुळे भारी वाटतं एकदम तर आता ही कोलंबी आणि त्याच्यात शेंगे आणि बटाटे टाकल्या ना लय भारी लागणार आहे त्याच्यात कोलंबीचो फ्लेवर आणि आमच्या गावच्या शेंग्यांचो फ्लेवर असा मिक्स होऊन ही जबरदस्त रेसिपी लागतात ही करून बघा तुम्ही लय भारी आहे पण शेंगो गावचेच हवे खरंच ते हो टेस्ट काय, लागा गावात जातील का नाहीतर लोकं? नाही गावातून येतात अरे लय लोक गावात नुसते हैसून ते नाचत आणि असतात 4 नुसते. दिवस तिकीट आमका भेटत 4 नाही झाली तर आमच्याकडे आवतील शेंगे हो 4 दिवस आमच्याकडे हत मागवा तुम्ही फोन करा माका भाग्यवान सबस्क्रायबर का आम्ही 10 शेंगे देऊ फक्त कमेंट करा शेंगे वय म्हणून शेंगे हवे म्हणून राईसचा होता हाय रस्सो होता मस्तपैकी आणि हय काय ह्या कालवा. कालवा आमची तर हे आता दीपालीन फोडणी वगैरे टाकून सर्व व्यवस्थित प्रॉपर करून शिजत ठेवलेला तोपर्यंत मी भावी या घेऊन येतोय चला भावी जे आज शॉक होणार कारण भावी जे हानूक मी एकटो इले नाही माझ्या बरोबर पूर्ण कंपनी ही इलेली असा आहे बघा विठ्ठल गंधर्व आणि माई मनीष आम्ही सर्वजण इलेले आहोत तर ह्यांका हेच ठेवतोय मी पहिलो आणि मी जियाक आणि भाविक घेत आहे आणि नंतर मी हे घेऊन येते त्यांका अक्षरशः शॉक होणारच ती चला भावी आमचा इलेला आणि जिया पण इलेली आहेत चला चला आयसून अरे आयसून बस निघता सावकाश सावकाश सरप्राईज शॉकिंग हे भावी हडबडलं काय माईला माई सर्व तुका हानू का बघ चला कॅडबरी वगैरे आणल्या ना तुका काकान दीपाली कितपत तयारी झाला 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 शाबास कालवा झाली आहे पण भाकरे नाही भातासोबत खाऊचा ह्यो भात आणि ह्यो काय आणि हे शिजले राईस कोळंबी हा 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 त्याच्यात भात टाकणार ना ह्यो शिजल्यावर आणि थंय काय झाला बघूया शिजले हा मस्त शिजली त्या भारीच झाला भात आणि स्मेल पण लय भारी आता मसाल्याचा हे आपला आणि हे आपला मिक्सर लावलंय आता हा म्हणजे वाटप टाकूचा अजून हा मस्त झाला हा असतं एक नंबर हा सर्व ही पण तर ह्या वाटप टाकता आता मजा येणार आज कोथिंबीर वरणा टाकणार वाटतं तर आता हे कोलंबी राईसची तयारी दीपाली करता मस्तपैकी सुक्या आणि ग्रेव्हीदार अशी बनवल्या ना आणि ह्याच्यात टाकणारा दीपाली ह्यो राईस बासमती आणि ह्यो कोलंबी भात हे रेडी होता आणि स्मेल तर जबरदस्त येता दोन्ही मसाले कॉम्बिनेशन आहे मसाल्यांचा त्यामुळे ते भारी लागतात होय ना आपला पण टाकता ना बिर्याणी मसाला नाही आपलं नाही टाकत आपलं लाल तिखा लाल तिखा आणि बिर्याणी मसाला ओके ओके मग बिर्याणी मसाल्याचं एवढं वास कोलंबीचं अर्क आणि बिर्याणीचा मसालो त्यामुळे तो भारी स्मेल येतात हा आला लसूणची पेस्ट टाकतात आणि आता त्याच्यावर कोथिंबीर आता ह्याच्या झाकण मारून ठेवणार का मिक्स करणार मिक्स करणार हा हा बिर्याणी नाही हा भात आहे मस्त जगते तो टेक्स्चर दिसताच भारी आहे आणि टेस्टी पण असतं आमचे हे सर्व कोलंबीचं खेळ आहे कोलंबी जर फ्रेश असली तर आणखीन भारी लागतं तर हे कोलंबी राईस रेडी होता ग्रेव्हीदार अगदी मस्त येते तो मिक्स सुकली पण असते चांगली हा सुकली आहात मस्त पाणी लावायचं जरा तर आता गिलगिलीत वाटतं ह्या मस्त अगदी फळफळीत झाले अगदी आणि मजा येते आणि ती समुद्रातली कोलंबी आणलाय आणि बारकी हवी तरच मजा येते मोठी असली तर नाही मजा येत बघितलं एकदा आम्ही मोठी आणलं होतं ती नाही चांगली लागत होती
हे भुके शहर फिरतात आमचे बघतात आबा आणि विठ्ठल. भूक लागली आहे त्यांना. आणि हाय रेडी होता. झाला रेडी. राईस झालो रेडी आणि हे पण हाय रेडी झालेला मस्त पैकी. जरा दीपालीने पाणी ठेवलं ना कारण आमका भातावर लागता. कारण भातावर दुसरा काय नाही मस्त पैकी ह्याच बसलेली असा. आणि ए बा आबाक मार्ग देवा. आबाची गाडी मार्गस्थ होते. तर आबा आहे VIP जागेवर बसतात. आहे विठ्ठल आणि आबा VIP जागेवर बसलेल्या. आणि हय कोण बसलेला मायग्या भावग्या जिया आणि मनीष. तर असे हय बसल्यात. आणि गंधर्व हय बसला. दीपाली हय बसल्या. आणि आता माका काही जागा भेटता आता बघूया. माझी जागा विठ्ठलान घेतल्या ना आज. आणि जियाची जागा आबा काकाने घेतल्या ना होय ना जिया. आणि मम्मीची जागा कोणी घेतल्या ना भावीने घेतल्या ना. भावी पोंग नको काढू. हा तर आबा हे जोक मारता सायलेन्स मध्ये. तर हे आता जेवक सुरुवात झालेली आहे आणि सर्व अगदी गोल जेवक बसलेले आहेत. हे बघा. तर ऐसून प्रेझेंट सुरू करते मी. मनीष हजर, त्याच्यानंतर जिया हजर, भावी हजर आणि हय कोणा माई हजर. म्हण काय प्रेझेंट टीचर काय म्हणणार. आबा प्रेझेंट सर. ओके. आबा विठ्ठल गंधर्व वहिनी दीपाली आणि हाय माझी थाळी सजलेली आहे. तर आज काय काय आता कोण सांगणार. तुझ्या ताटात काय हा सर्व खाऊन झाला तर गंधर्व सांगित आज. तर आजचो मान गंधर्वा. तर गंधर्वाच्या थाळीत काय काय हा तर गंधर्व आता सांगणार. कालवा प्रॉन्स राईस, हा शाबाश. सलाड आणि कोळंबी आणि शेंगांची. शाबाश. तसं गंधर्व भारी आमचो कारण गंधर्व नाटकात वगैरे काम करतात. घर आमचा भरलेला दिसतात पोराटोरांपासून बुजुर्ग वगैरे सर्व. आबासारखं बुजुर्ग आमच्यात पण हा. आणि वहिनी हा दीपाली हा. तर आता मी पण जेवक बसते. माका पण लय भूक लागल्या. कालवा खाऊची. आता मी हा जेवक सुरुवात करते. माका आता रवत नाही. पहिली सुरुवात आहे मी करते दीपाली शेंगा बटाट्याचा आणि ह्याचा मस्त पैकी आयुष्यामध्ये. हे आता खाली राहून लागणार. मस्तपैकी सर्व होतलंय. आबा ढेकर काढता. कोलंबी बटाटो आणि शेंगे दोनच वाढल्या ना दीपाली. हत ना. जबरदस्त. आणि गावची कालवा लोणचा. भात टेस्ट करा. भात आणि कोलंबी पण घेते. भारी मसाला. ह्याच्यात आणखीन कोलंबी राईस आणि त्याच्यात कालवा असं मिक्स करून आणि कांदो. तू जेवत मी जेवते. आबा काय हवा नंतर काय हवा कोळंबी राईस काय ऐकलं ना बा मागणी वाढली काय कोलंबी राईस. अरे तू नीट बघ झाला आता फोटो काढून पंक्तीत बघ. हा लाईनीत बघ. माई तुका काय हवं केला मागेच बघ. आज माई मनीष वगैरे इलो त्यामुळे त्यांका सर्वांका घेऊन आम्ही जातो फन लॅब प्ले झोन का. चला लेट्स गो. हे सॉक्स घेतलास ना नाही तर ते विकत घेऊचे लागतील सॉक्स. चला चला लवकर. हे घेतलास ना बघा आपापले चेक करा खिशात. खिशे चेक करा. हा शाबाश. हे खायच्या रिक्षात बसतात. मागच्या बसा मागच्या. बसा ना मागे बसा. का JK वुमन हॉस्पिटल हा त्याच्यात वरती फन लॅब हा. तर थंय आम्ही आता जातो. हे वाट बघतात माझे. हे फन लॅब चला. आता आम्ही येऊन पोचलो फन लॅब प्ले झोन का. हे चप्पल आहे काढून ठेवा. हॅपी फार्म. येवा इकडनं खाली येवा.
एकामेकाक आपटशाल एका एकाने वा तुम्हाला मारा मच्छरांग मारा शाबाश शाबाश अरे सावकाश टीव्ही फोडशाल ना लोकांचे मारो मारो ह्याच्या बघ किती आले मारा लई अटॅक करा अटॅक हे ऐकत नाहीत बाबा माही ऐकत नाही कसाच एकामेकावर उडीव मारू नको हा हे थांबतो का गंधर्व सावकाश हा अरे बापरे गंधर्व काय उडीव मारता गंधर्व सावकाश हा आपटशील काहीतरी हा खय हा जा ना खय जातस ऐकत नाही हे सावकाश गंधर्व आपटशील काहीतरी ये ये राहुला या आता रव आता ते इला हे गंधर्व ते उचल आणि वरती लटकव वरती अरे बघ मजा येणार हा नाही पडणार का हा म्हणजे मिडल का ठेव जास्त वर नको जास्त हा बस हा पल्लस तर लागणार ना हा का बाबा का बघ रवलो ए बघ तो रवलो बघ दादा कसो माई तो रवलो बघ हा ये बघ खाली पडत बघ हा चालत मामाला पडलो की काय येलो बघलो मनीषिलो माईला कोण येता आता जिया येता वाटता हे बघ परत वर गेलो कशीच ऐकत नाही काय झालं यांचा हे सावका जाऊ मस्ती नको बाबा जिया मनीष उठ खालसून उठ भाई जिया पडला तर तुझ्या डोक्यावर पडा काय आला उठ जिया का आणि ते का माई का बसवात थंय कोण बसलो मनीष काय जेवण बनवत हा बनव जेवण बनव बेटा जात मारत खेळतं काय आबा विचार आबा आबा शांत बसलो तू जाता नाही म्हणता आबा 1 तास झालो चला सॉक्स काढा चप्पल घाला माई चल हा पाणी आहे पिवा